थांबा सुरुवातीपासून सुरुवात करूया. गुड मॉर्निंग एव्हरीवन. वेलकम टू अनदर एपिसोड ऑफ ट्रॅव्होडीज. तर आज कुठे? इंट्रो पाहून तर तुम्हाला बरोबर अंदाज आला असेल. आपण आज धबधब्यावर जात आहोत. तर कोणता धबधबा? आज आपण स्वप्नवेल पॉईंट जात आहोत. दिस इज द बेस्ट टाइम टू विजिट. हा धबधबा महाराष्ट्र राज्यात तिरारी येथे आहे. आम्ही बिचोली येथून प्रवास सुरू केला. अवर रूट विल बी बिचोलीम टू बेडशी वाया दोडामार्ग. पुढे तिरारी घाट चढून चंदगडच्या दिशेने प्रवास केल्यानंतर तिरारी नगर जंक्शनवरून उजवीकडे वळल्यानंतर आणि 10 किलोमीटर. रस्त्याच्या स्थितीनुसार याला अंदाजाने 2.5 तास लागतील. इथे पाऊस कंटिन्यू सुरू आहे. आम्ही आता दोडामार्ग चेकपोस्ट क्रॉस केला. अजून आणि 50 किलोमीटर. विल टेक शॉर्ट स्टॉप हिअर. मी तुम्हाला धरणाच्या पाण्याचा प्रवास दाखवतो. होय, इथे एक धरण आहे. नेम आफ्टर तिरारी विलेज. महाराष्ट्र आणि गोवा सरकारचा संयुक्त प्रकल्प. हा पाण्याचा फ्लो पाहून धरण किती मोठे असेल याची कल्पना येईल तुम्हाला. घाट विभाग सुरू झाला. हा अतिशय उंच घाट आहे. इथे अनेक इंटरेस्टिंग पॉईंट आहेत, परंतु कृपया चढताना मध्ये थांबू नका. ते तुमच्यासाठी धोकादायक असू शकते आणि तुमच्या मागे वाहन असेल त्यांना पण. घाट आता संपला आणि इथे बघा, धुकं सुरू झालं आणि थंडीही. हे तिरारी नगर जंक्शन आहे. इथून उजवीकडे आणि आणखी 10 किलोमीटर पुढे जायचे आहे. रस्ता खूप वाईड आहे. शार्प रॉक्स आणि स्मॉल वॉटर क्रॉसिंग. अशी वॉटर क्रॉसिंग ओलांडताना काळजी घ्यावी लागते. त्यामध्ये काय सरप्राईज वाट पाहत आहे हे तुम्हाला कधीच कळत नाही. सो बी केअरफुल. ओके, इथे एक डायव्हर्जन आहे. मला वाटतं इथून उजवीकडे आणि तिथे एरो पण आहे. हिअर वी रीच द प्लेस. बाईक पार्क करू आणि धबधबा एक्सप्लोअर करू. हा एक प्रकारचा रिसॉर्ट आणि त्याच्या परिसरात हा धबधबा. धबधब्याची प्रवेश फी 20 रुपये आहे. आणि होय, ग्रुप आणि बाईकमध्ये प्रिफर करा बिकॉज ऑफ द रोड. इन द मिडल कोणतेही सर्व्हिस स्टेशन नाही. हिअर इज द हिडन ब्युटी. काय दृश्य आहे इथून. मेस्मरायझिंग व्ह्यू. कॅमेरा विल नॉट मेक द जस्टिस. हे बघून आतापर्यंतचा प्रवास योग्य ठरला. ते छोटे छोटे धबधबे तुम्ही पाहू शकतात की नाही हे मला माहीत नाही. दे आर लुकिंग ब्युटिफुल. मला वाटत नाही ते कॅमेरामध्ये कॅप्चर होणार की नाही. डू विजिट दिस वॉटरफॉल अँड टेक केअर वेन यू ट्रॅव्हलिंग. हिअर वी आर एंडिंग द व्हिडिओ. होप यू लाईक्ड इट. लेट अस नो इन द कमेंट सेक्शन. टिल देन टेक केअर, स्टे सेफ अँड सी यू सून इन द नेक्स्ट वन. थँक यू फॉर वॉचिंग ट्रॅव्होडीज.